साधी सायकल तिला आपण इलेक्ट्रिक सायकलमध्ये कन्वर्ट केलेलं आहे। ही साधी सायकल आपली जुनी आहे। तिला आपण या ठिकाणी ही 250 वॅटची मोटर बसवलेली आहे आणि तिला चालवण्यासाठी या ठिकाणी आपण 2 बॅटऱ्या टाकलेल्या आहेत, 12 वोल्टच्या 2 बॅटऱ्या। आणि या ठिकाणी असणारं सीट आपलं जुन्या सायकल ते काढून आपण या असा प्रकारचं आडवं सीट तयार केलेलं आहे लोखंडी पट्ट्या टाकून या ठिकाणी। आणि ही सायकल आपले पॅडलवर आणि मोटरवर पण चालू शकते। या ठिकाणी आपण डबल फ्री व्हील टाकलेला आहे। ज्यावेळेस आपण मोटरवर चालू त्यावेळेस पॅडल फिरत नाही, ज्यावेळेस बॅटरी उतरेल त्यावेळेस आपण पॅडलवर सुद्धा जाऊ शकतोय। तर या ठिकाणी आपण थोडंसं मॉडिफाय केलेलं आहे सायकलला। वारा खूप आहे। यात आपण कंट्रोलर बसवलेला आहे। या ठिकाणी कंट्रोलर बसवलेला आहे। या ठिकाणी लाईटची सोय केलेली, लाईट बसवलेली आहे आपण, प्रोजेक्टर लॅम्प। इथे एक दुसरी लाईट आहे आणि ही पूर्णपणे या मुठीवर चालते। आणि ठिकाणी आपण ब्रेक लाईट सुद्धा बसवलेले आहे मागं। तर ही आपण घरच्या घरी बनवलेली इलेक्ट्रिक सायकल आहे। तुम्हाला मी ही चालवून दाखवतो। तर आता आम्ही डबल सीट चालवलं आहे सायकल।